नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पौष्टिक असे आळशीचे लाडू. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. 150 ग्राम आळशी ही आता आपण पॅनवरती भाजून घेणार आहोत. 1 वाटी गव्हाचं पीठ, मोठे 5 चमचे पिठी साखर, 4 चमचे काजू बदाम पावडर करून घेतली आहे जाडसर, 50 ग्राम डिंक, 4 चमचे तूप, 1 चमचा वेलची पावडर. आळशी घालूया, थोडी घालायची आहे आणि ही मंद आचेवरतीच आपल्याला परतून घ्यायची आहे. आळशी चांगली भाजली आहे, उतरून घेऊया. आळशी चांगली भाजली आहे. आळशी तडतडायला लागली की लगेच उतरून घ्यायची. आता आपण याची जाडसर पेस्ट करून घेणार आहोत. डिंक तळण्यासाठी आपण तूप घालून घेऊया. 2 चमचे तूप घातलं आहे. तूप तापलं आहे, डिंक घालूया. थोडं थोडं डिंक घालून आपण तळून घेणार आहोत. असा चांगला डिंक फुलून यायला पाहिजे. काढून घेऊया. डिंकाची पण आता पावडर करून घेणार आहोत आपण. आळशी मिक्सरला आपण जाडसर लावून घेतली आहे. डिंक पण आपण जाडसर लावून घेतला आहे. आता आपण आळशीच्या लाडूचं सारण करून घेऊया. तूप घालूया. 2 चमचे तूप घातलं आहे. तूप तापलं आहे. मंद आचेवरती आपण हे पीठ परतून घेऊया. थोडं आपण तूप घातलं आहे. गव्हाचं पीठ चांगलं आपण परतून घेतलं आहे. आळशी घालूया. मंद आचेवरतीच परतून घ्यायचं आहे. डिंक घालून घेऊया. आळशीचं मिश्रण चांगलं परतून झालं आहे. साखर घालूया.
काजू बदाम पावडर, वेलची पावडर चांगले मिक्स करून घेऊया. थंडीमध्ये हे लाडू खूप चांगले पौष्टिक आहेत. आळशीच्या लाडूंचं मिश्रण चांगलं मिक्स झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि 2 मिनिटं थंड करून आपण लाडू करायला घेऊया. लाडू बनवायला घेऊया. मिश्रण थोडंसं गरम आहे. थोडं गरम असतानाच करायला घ्यायचे. करायला एकदम सोपे आहेत. काजू बदाम पावडर आहे, त्याच्यामध्ये आपण हे असे घोलून घेऊया. अशा प्रकारे बाकीचे लाडू करून घेऊया. हलक्या हाताने आपण करायचे आहेत. अशा प्रकारे बाकीचे लाडू करून घेऊया. चविष्ट आणि पौष्टिक असे आळशीचे लाडू बनून तयार झाले आहेत. करायला एकदम सोपे आणि झटपट होणारे आहेत. ह्यामध्ये जर मेथी पावडर जराशी वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. थंडीमध्ये हे लाडू बनवून खायला चांगले आहेत. ह्यामध्ये डिंक पण वापरला आहे. तर अशा प्रकारे हे तुम्ही लाडू करून बघा आणि मला कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रससोलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.